माझं नाव आहे रवी मंगेश मुठे. मी आता 11वी आर्टमध्ये शिकतो. माझ्या शाळेचं नाव आहे अण्णासाहेब वागेरे कॉलेज ओतूर आणि वादनाचा प्रकार आहे पखवाज. याला म्हणतात रामकृष्ण हरी बोल. माझं नाव आस्वार विराज, 11वी आर्ट तुकडी अ. कॉलेजचं नाव अण्णासाहेब वागेरे महाविद्यालय ओतूर. वादनाचा प्रकार ताशा. मी अभिजित आरोटे, वर्ग 11वी आर्ट्स तुकडी ए.
कॉलेजचे नाव अण्णासाहेब वागेरे विद्यालय महाविद्यालय ओतूर. वादनाचा प्रकार ताशा. माझं नाव आस्वाद विराज, 11वी आर्ट तुकडी ए. कॉलेजचं नाव अण्णासाहेब वागेरे महाविद्यालय ओतूर. वाद्य ड्रम.